कसे काय मंडळी, आज सकाळीच पप्पांनी कामाक लावलेलं आणि कारण आपण जे दोन नवीन रूम काढतो त्यांच्या वरचं छप्परचा काम करूचा होता. त्यामुळे छप्परचं काम करणारे काका इल्लेले हे पण ओळखीचेच असतात आपले. त्यानंतर म्हणजे आपण भेटासाठी मुंबईवरनं खास फॅमिली इल्लेली. त्यांना भेटलो, दुपारपर्यंत काम कंप्लीट केलं. एवढं काम जवळपास झालेलं. त्यानंतर म्हटलं जेवण घेऊया, पण त्याच्या अगोदर आंघोळ केलंय आणि त्यानंतर खालच्याच घराकडे वाऱ्यावरती येऊन जेवणासाठी बसले. मस्त आंब्याचा लोणचं होता तोंडात. त्यानंतर मंडळी जेवण झालं, तसं स्क्रूड्रायव्हर घेतलो आणि मिलिंदच्या हातात होतो आपलं नवीन कूलर. हल्ली मंडळी त्याच्यातनं फक्त आवाज येतो वाऱ्याचं मोठ्यान, पण वारा जरा पण येत नाही, कारण पाठीमागची जाळी असं ती पूर्णपणे कचऱ्यानं भरलेली, कारण आमचं घर असं रोडला लागन त्यामुळे धूळ भरपूर उडता. त्यानंतर मंडळी मिलिंदने एक एक करून सगळा काढूक घेतल्यान. ही असा मोठा आतमधली पाण्याचा आपलो कूलर असा. त्यानंतर म्हणजे ही फुलं कसली असतात कमेंट करून नक्की सांगा. नवीन घराकडे झाडू आणून गेले तोपर्यंत पप्पा सुद्धा काहीतरी काम करू गेले. त्यानंतर म्हणजे मी झाडू घेतले आणि सगळं आतमधला क्लीन करून घेतले. बाकीचं मिलिंदने केलं बऱ्यापैकी. त्यानंतर पाणी घेतले आणि म्हटलं टाकून आतमध्ये बघूया आता व्यवस्थित काम झालेलं असं की नाही. मेन जाळी असं क्लीन झाली की काम ओके होताला. पाणी काय जास्त होतं नाही, थोडंसं धुतलं, म्हटलं बघूया काम झाला की नाही. ओके, लोट्यावरती चढवले, चालू करून बघितले, काम एकदम ओके. थंडगार वारा येत होता.